तसं जी शाखेची जी मेन फिलॉसॉफी आहे की सत्याच्या आधारावरती लोकांना जागृत आणि एकत्र करणं, हे मला प्रचंड आवडलं. आणि अटलजी हेच म्हणतात की शाखेचं नाव ऐकलं किंवा जनसंघाचं नाव ऐकलं तरी देखील लोकांना फार एकदम एक एक्स्ट्रीमिस्ट ऑर्गनायझेशन वगैरे लोक लेबल करून मोकळे होतात. असं काहीही नाहीये. संघ हे देशासाठी काम करतं, राष्ट्रासाठी काम करतं, तिथल्या लोकांसाठी काम करतं. इट इज द फर्स्ट लाईन ऑफ डिफेन्स. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ इज द फर्स्ट लाईन ऑफ डिफेन्स फॉर दिस कंट्री. त्यांनी जितकं काम देशासाठी केलेलं आहे तितकं काम आय डोंट थिंक कुठल्या संघटनेने केलं असेल. नमस्कार मंडळी. आज आपल्या चॅटबीट पॉडकास्टमध्ये एक नवीन गेस्ट आलेले आहेत ज्याचं नाव आहे देवेंद्र. देवेंद्र लहानपणीपासून RSSचा मेंबर आहे आणि तो त्याच्यामध्ये रेग्युलरली सहभागी होत असतो. आज देवेंद्र RSS बद्दल त्याचे मतचं ओपिनियन आणि त्याचे पर्स्पेक्टिव्ह देणार आहे की कसं RSS नेशन बिल्डिंगसाठी हेल्प करतं. तर चला सुरू करूया. जय श्रीराम देवेंद्र. जय श्रीराम बद्दल. So welcome to the Chatbit podcast. So how are you, Devendra? I'm fine. How are you? And thank you so much for inviting me. Cool. I'm great. So देवेंद्र, तुला कधी असं वाटलं की आपण संघाचा भाग व्हावा? माझी आणि संघाची ओळख ही ऍक्च्युली माझे पॅरेंट्स जे आहेत ते दोन्ही संघाशी रिलेटेड आहेत. आमचं पूर्ण फॅमिली जे आहे ते नागपूरला बॉर्न झालेलं आहे. माझे आई वडील आणि मी देखील. माझे वडील आणि त्यांचे मोठे भाऊ हे लहानपणीपासून बाल स्वयंसेवक होते. त्यांनी संघाचे अनेक म्हणजे जे कोर्सेस आपण म्हणू शकतो तेही केलेले आहेत. प्रारंभिक वर्ग जे म्हणतो आपण, प्राथमिक वर्ग वगैरे. तर तेव्हापासून संघाची सुरुवात झाली. त्याच्यानंतर मी जेव्हा लहान होतो तेव्हा एक श्रीपाद सेवा मंडळ म्हणून ऑर्गनायझेशन होतं, आपल्या पुण्यातच आहे, अजूनही ते वर्किंग आहे. तिथे मी 18 वर्ष स्वयंसेवक म्हणून रोल केला. तिथे मला ऍक्च्युली सनातन धर्म, हिंदुइझम, स्पिरिच्युअलिटी याबद्दलचं माझं नॉलेज थोडंसं चालू झालं आणि तिथे ट्रिगर झाला माझा इंटरेस्ट. हैदराबादमध्ये आल्यावरती मला असंच मंदिरात गेल्यावरती RSS भेटले. त्यांच्याशी चर्चा करता करता मग समजलं की इथेही आपल्याकडे शाखा होते, आपल्या घराजवळ अगदी शाखा होते. पहिल्यांदा मी त्यांच्या थ्रू गेलो, पण जेव्हा हळूहळू असं एक लोकांशी इंटरॅक्ट करत गेलो, तसं जी शाखेची जी मेन फिलॉसॉफी आहे की सत्याच्या आधारावरती लोकांना जागृत आणि एकत्र करणं, हे मला प्रचंड आवडलं. मला जे काही त्यांनी एकदम वेलकमिंग एक होतं सगळ्यात ॲटमॉस्फिअर. त्याच्यानंतर जी सुरुवात झाली, आयडिओलॉजी मला पटलेली. आयडिओलॉजी एक तर घरपासून सेमच होती. लहानपणीपासून तीच संघाची आयडिओलॉजी. आणि माझ्या बाबांचे जे वडील होते त्यांच्या घरी अजूनही भारत मातेचा आणि शाखेचे जे दोन गुरुजी आहेत आणि सगळ्यात पहिले आपलं सरसंघचालक डॉक्टर जे आहेत त्यांचा फोटो होता, जोपर्यंत आजोबा या जगात होते तोपर्यंत होता. तर आयडिओलॉजीमुळे मी जॉईन झालो. माझं संघ आयु आता एक दीड वर्ष झाले आहे आणि मी प्राथमिक शिक्षा वर्ग हे लास्ट इयर डिसेंबरमध्ये पूर्ण. अरे वा, जर्नी एकदम लहानपणीपासून आहे. तुझ्याप्रमाणे शाखेला कसं जॉईन करायचं, म्हणजे आता शाखेला जॉईन करायचं तर मला जेवढं माहितीये, म्हणजे मी ज्या माणसाशी पहिल्यांदा इंटरॅक्ट झालो त्या माणसाने मला हे सांगितलं की सगळ्यात पहिले जी वेबसाईट आहे आपल्या शाखेची त्याच्यावर मी रजिस्टर केलं. म्हणजे मी माझं सांगतो मी कसं केलं. त्याच्यावरनं रजिस्टर केल्यावरती तुम्हाला तुमच्या एरियाचे जे पॉइंट ऑफ कॉन्टॅक्ट आहे त्यांची इन्फॉर्मेशन येते. तर त्या पॉइंट ऑफ कॉन्टॅक्टला तुम्ही फोन केला तर मग ते तुम्हाला सांगतात की तुमचा ह्या एरियामध्ये किंवा या खंडामध्ये, या भागामध्ये तुमची ही शाखा होते. तुम्हाला त्या शाखेच्या मुख्य शिक्षकांचा किंवा प्रचार विभागाचे जे कोणी असतील त्यांचा पॉइंट ऑफ कॉन्टॅक्ट नंबर देतात. त्यांना अप्रोच करायचा आणि मग सगळ्यात पहिलेच तर सकाळी शाखेत जायचं. तेव्हापासून मग तुम्हाला सगळे स्वयंसेवक हळूहळू भेटतात. मग एखादा उत्सव असला, जसं दसरा असला किंवा काही कुठल्या शाखेचा जर उत्सव असला की अजून स्वयंसेवक येतात. कधी सांघिक असतं, वीकली सांघिक असतं, म्हणजे ज्या लोकांना डेली शाखेला येता येत नाही ते संडेला सगळे एकत्र येतात. तेव्हा बाकी सगळे स्वयंसेवक होतात आणि हळूहळू मग तुम्ही सुरुवात होते. शाखेचं एक असं आहे की एकदा जो मनुष्य शाखेत आला त्याला ते संपूर्णतः इन्व्हॉल्व करून घेतात आणि त्याच्यात काही भेदभाव नसतो. म्हणजे एकतर हिंदू म्हणून सगळे शाखेत येतात, संपूर्ण हिंदू राष्ट्र. मग त्याच्यात ऊच नीच आपण जे आधी करायचो, कास्ट वगैरे काही नाही. तुम्ही हिंदू आहात, तुम्ही हिंदू नसलात तरी देखील तुमच्यात पॅट्रिऑटिझम आहे, भारत मातेसाठी प्रेम आहे, तुम्ही शाखेत या, शाखेसाठी काम करा, युअर वेलकम. सुरुवात अशीच करायची की शाखेत जा. मला तरी असं, मी तरी असंच केलं, माझ्या वडिलांनी असंच केलं होतं.
शाखेत गेले, मग ते कंटिन्युअस होत राहील. आजपर्यंत बघ ना, जेवढे लोक शाखेत जातात किंवा जेवढे लोक शाखेत समर्पण होतात, त्यांची ग्रोथ खूप चांगली होते. माझ्या शाखेत जेवढे लोक आहेत तेवढे इतके शिकलेले, म्हणजे पीएचडी केलेले, मास्टर्स केलेले, स्वतःचा बिझनेस केलेले, अशी लोक शाखेत आलेली आहेत. अशी लोक माझ्यासोबत आता आजूबाजूला शाखेत आहेत. मायक्रोसॉफ्ट मध्ये काम करणारी, चांगल्या चांगल्या क्वालकॉम अशा आयटी कंपनीमध्ये टॉप पोझिशनला असतील, अशी लोक शाखेत आहेत. कारण शाखा ही त्यांना तसं ऍटमॉस्फिअर, कंड्युसिव्ह ऍटमॉस्फिअर देते. एकदा तुम्ही घुसला की तुमचं जे प्रोग्रेस आहे ते शाखाच करत. तुम्ही आणि आपल्यासारखे म्हणजे माझ्यासारखे जरी म्हणाला, थोडस जरी स्पॉइल्ड काइंड ऑफ पर्सन, तो शाखेत गेल्यावर अक्षरशः सुतासारखा सरळ होऊन निघतो तिथे. कारण कोणालाही आपण व्यक्तिपूजा हा भाग शाखेत नसतो. तुमच्याकडे किती पैसा आहे, काय आहे, तुमची आयडेंटिटी तुम्ही घरी सोडायची. तुम्ही शाखेत आलात की तुम्ही एक स्वयंसेवक आहात, तुमच्यासोबत बाकी स्वयंसेवकांसारखंच वागलं जातं, भले तुम्ही कोणीही असो. तर मग आता भरपूर सारे लोक आर-एस-एस किंवा शाखा किंवा संघ ऐकून थोडंसं कधी-कधी घाबरतात किंवा कधी-कधी हे. तर असे भरपूर सारे मिथ्स असतात. तर त्याच्याबद्दल तू काही सांगशील का? अशा मिथ्स बद्दल मी एक सांगेन की आय थिंक अटलजीचा एक आता सिनेमा आला होता बघ, मैं अटल हूँ. त्याच्यात त्यांचा आणि लालकृष्ण अडवाणींचा एक संवाद आहे. त्याच्यातही हेच सांगतात की अटलजी हेच म्हणतात की शाखेचं नाव ऐकलं किंवा जनसंघाचं नाव ऐकलं तरी देखील लोकांना फार एकदम एक एक्स्ट्रीमिस्ट ऑर्गनायझेशन वगैरे लोक लेबल करून मोकळे होतात. असं काहीही नाहीये. संघ हे देशासाठी काम करतं, राष्ट्रासाठी काम करतं, तिथल्या लोकांसाठी काम करतं. आणि आय थिंक आपला प्रचार विभाग आता इतका चांगला आहे शाखेचा, की लोक जर वाचतील ना शाखेसाठी ऍक्च्युअली इंटरेस्ट घेऊन, हे जे लोक शिवाय देतात ना त्यांना दुसरी काही काम नाही. ते सगळ्यांना उठसूट सगळ्यांना शिवाय देतात. हार्दिक पांड्याचा आता केस बघून घ्या. आता तो मुंबई इंडियन्ससाठी चांगला खेळत नाहीये त्यामुळे त्याला शिव्या देत आहे. ज्यावेळी तो इंडियासाठी चांगला खेळत होता त्याला खांद्यावर बसून मिरवणूकच काढली होती. या हं. लोकांना काहीही कामं नाहीये. मला तर खरंच वाटतं लोकांनी की त्यांनी संघाबद्दल वाचावं. डॉक्टरजींची पुस्तकं वाचावी, गुरुजींची पुस्तकं वाचावी. अजून आपल्या शाखेची कित्येक साहित्यिक असे आले आहेत, इतके सुंदर सुंदर लिहिलेलं आहे ना, म्हणजे मला अक्षरशः असं वाटतं की लहानपणी का हे मिळालं नाही. इतकं सगळं केलेलं आहे. आणि शाखेने वॉर्समध्ये देखील, इंडिया पाकिस्तान वॉरमध्ये देखील देशासाठी खूप महत्त्वाचं काम केलेलं आहे. हे लोकांना काही येत नाही. आपण आपल्या धर्मासाठी काम करतो म्हणून लोक अगदीच म्हणजे डिवचतातच अक्षरशः. मी इंटरव्ह्यूमध्ये, म्हणजे माझे जेव्हा मॉक इंटरव्ह्यूज चालू होते, तेव्हा एक एनजीओ नामक प्रकार असतो, एनजीओ सर्व्हिस म्हणून मला कोणीतरी विचारलं. तर मी सांगितलं की असं असं आहे. त्यांनी सांगितलं की नको, नाव नको घेऊ या ऑर्गनायझेशनचं, उगाच एक्स्ट्रीमिस्ट म्हणून ते बनवशील. म्हणलं यार, आपल्या देशात, भारतात तुम्ही शाखेसारख्या ऑर्गनायझेशनचं नाव का नाही घेऊ शकत? हं. माझं म्हणणं नाही की अगदी बोंबलाच की बोलाबालाच करा, अगदी एकदम सोशल मीडिया हेच करा. पण ऍटलीस्ट हळूहळू ती इमेज व्यवस्थित डेव्हलप होते आता. जे अगदी सुरुवातीला, आणि तुला जेन्युइनली सांगतो, जेव्हा काँग्रेसचा राज होता का, मला माहिती नाही नावं किती घ्यायची, काय घ्यायची, बदनाम केलेलं आहे. आपले सगळे जेवढे कोणी फ्रीडम फायटर्स होते, जेवढे कोणी हिस्टोरियन्स होते, सगळ्यांना बदनाम केलं. हं. शाखेला बॅन केलं होतं. बापरे! हां, शाखेला बॅन केलं होतं मधल्या पिरियडमध्ये. आय थिंक इमर्जन्सीच्या ड्युरिंग का असं काहीतरी होतं. दोनदा बहुतेक झाली आहे माझ्याप्रमाणे. शाखेला बॅन केलं होतं. तर ते इमेज टार्निशिंग ह्या करताय, कारण मायनॉरिटी अपीसमेंट पॉलिटिक्स अपोजिट पार्टी करत होती. हं. तेव्हा पण शाखा सक्रिय होती. आता पण शाखा सक्रिय आहे. ज्या लोकांना खरंच माहिती आहे ना, त्या लोकांच्या मध्ये अक्षरशः म्हणजे जीव द्यायला लोकं तयार आहेत. असं एक आहे. इट इज द फर्स्ट लाईन ऑफ डिफेन्स. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ इज द फर्स्ट लाईन ऑफ डिफेन्स फॉर दिस कंट्री. त्यांनी जितकं काम देशासाठी केलेलं आहे, तितकं काम आय डोंट थिंक कुठल्या संघटनेने केलं असेल. मी हे म्हणत नाही की बाकीच्या संघटना वाईट आहेत. बाकीच्या संघटनेनी पण काम केलेलं आहे. पण शाखेने खूप काम केलेलं आहे आणि शाखा ही सक्रिय आहे. याच्यामुळे बाकी जे लोक आहेत सगळे, ते अँटी इंडिया ज्या काही संघटना आहेत, जे लोक आहेत, ती लोक शांत आहेत ह्यामुळे. कारण त्यांना माहिती आहे की शाखेची लोक देशासाठी काहीही करू शकतात. दे आर मोर मॅड देन अस फॉर दिस कंट्री. आपल्याला जितकं बरबाद करायचं नाहीये, त्यांना त्यांच्या शाखेला तितकं आबाद ठेवायचं या देशाला. एक कुठल्याही स्तराला जाऊ शकतो. आणि मी हे अक्षरशः पाहिलेलं आहे. मी असं काही हे करत नाही. माझ्या शाखेची जी लोक आहेत, आणि अगदी वयस्कर लोक देखील स्वतःचा वेळ काढून येतात. आमच्या शाखेचे एक नुकतेच
पूर्व शारीरिक प्रमुख होते. आय थिंक रेल्वेजमध्ये काम करायचे ते. अगदी 3-4 महिन्यांपूर्वी ते गेले 2023 मध्ये. आय थिंक ही वॉज 80 क्रॉस केलेला मनुष्य होता. बापरे! तो रोज सूर्यनमस्कार घालायचा तो. 80 क्रॉस केलेला मनुष्य आणि ते घराजवळच्या शाखेला सायकलनी यायचे. बापरे! हां. बापरे! मला त्यांना शारीरिक गोष्टी मध्ये बीट करायला मुश्किल झालं होतं. ते करत होते. आणि सूर्यनमस्कार, योगासन वगैरे असे करायचे ते, की फास्ट एकदम. आणि त्यांनी म्हणजे ते ओल्ड सिटीमध्ये राहायचे बहुतेक आधी हैदराबादमध्ये तिथे मिक्स्ड पॉप्युलेशन आहे. तर तिथे त्यांनी खूप काम केलेलं आहे आणि प्रचंड. आणि तुला सांगतो ते जेव्हा गेले ना, तेव्हा जो जनसमुदाय तिथे जमला होता त्यांचं दर्शन घ्यायला आणि लोक हे सगळीकडे त्यांचं हेच बोलत आलं की यांनी खूप छान काम केलं, यांनी खूप छान काम केलं, यांनी खूप छान काम केलं. म्हणजे ते अक्षरशः डू ऑर डाय सिच्युएशनच असते अशा लोकांची. वेडे असतात शाखेसाठी. देशप्रेम हे अंगात भरलेलं वरनं काहीतरी घेऊन येतात ती लोक. आपल्यासारख्यांना ते जमणं शक्य नाही. बापरे! खतरनाकच आहे म्हणजे हे अनुभव ऐकून तर हे. तुझे अजून काय असं जेव्हा आता आपण जसं म्हणतो, की आय ओपनर असतात काही-काही अनुभव, की ना काही-काही असतात, की आपण एकदम ते मनात बिंबवले जातात. तर असे तुझे काही अनुभव होते का आधीपासून? आय ओपनिंग माझे जास्त नव्हते कारण माझं म्हणणं आहे आपली जी वाढ झाली ती बऱ्यापैकी चांगली झाली. हं. आपण बालशिक्षणमध्ये जे शिकलो ते बऱ्यापैकी चांगलं होतं. नाही कारण कसं आहे मी जेव्हा इथे आलो तेव्हा लोकांना मी शाळेचं नाव सांगितलं. लोकांना वाटलं ही मराठी मीडियम शाळा आहे. लोकांना विश्वासच नाही की कॉन्व्हेंट सोडून चांगल्या इंग्लिश मीडियम शाळा या एक्झिस्ट करतात. मला आपल्या शाळेचं हे कौतुक वाटतं की हिंदू म्हणावं किंवा सनातन संस्कृतीची एखादी अशी शाळा जी पुण्यात अजूनही आहे, अजून सक्षम आहे, सशक्त आहे आणि जी क्वालिटी स्टुडंट बाहेर काढते. अशी एक शाळा आहे आणि त्या शाळेत देखील तू बघशील तर जेव्हा आशा मॅडम जेव्हा आपल्या प्रिन्सिपल होत्या, आपल्याला बँड होता, तो घोष होता. हं, हं. जे आपण परेड करायचो तर ते हं. घोषाचेच होते. आय थिंक हं. आर-एस-एसचेच होते. कारण त्याच आर-एस-एस. रचना आम्ही आता घोषात वाजवतो. व्यवस्थित तिकडे होतं. आय ओपनिंग माझ्यासाठी एक होतं, की जे साहित्य मी वाचलं ना, मला एक माहिती नव्हतं, की शाखेनी जे वॉर्स झाले, त्याच्यात किती मोठा भाग शाखेचा होता. की आपल्याला खरंच कळत नाही. आपण इंडियन आर्मीला ऑफकोर्स क्रेडिट देतो, त्यांनी खूप केलं. पण जेव्हा देशाची इंटरनल सिक्युरिटी जी आहे, ती सांभाळणं किती मोठा भाग होता. आता वेस्ट बेंगालमध्ये जे चालू आहे, तिथे देखील शाखा सक्रिय आहे. मणिपूरमध्ये जे चालू आहे, तिथे देखील शाखा सक्रिय आहे. तिथे देखील जाऊन शाखेने काम केलेलं आहे. चायना बॉर्डरवरती शाखा काम करते. त्यामुळे शाखेने इतक्या ठिकाणी काम केलेलं आहे आणि तुला सांगतो आता रिसेंटली आमच्या एका प्रचारकांना मी हा प्रश्न विचारला, की ओपनली म्हणजे असं ओपनली का नाही करत शाखा काम? हं, हं. आता जे बंगालबद्दलच मी प्रश्न विचारला, की बंगालमध्ये असं सगळं सुरू आहे, त्यावर शाखा का नाही करत? तर ते म्हणाले, की शाखा काम करत आहे, पण अंडर द रेडार करत आहे. प्रत्येकाला सांगून काही शाखा काम करत नाही. शाखा ही नेहमी सक्रिय आहे आणि इतकं सुरळीत आहे ना, की लोकांना अक्षर माहितीच नाही, की वॉरमध्ये शाखेने काम केलेलं आहे. पार्टिशनमध्ये शाखेचा किती मोठा भाग होता. हं. पार्टिशनच्या आधी 1925-1920 मध्ये जेव्हा शाखा सुरुवात केली डॉक्टरजींनी, त्याच्यानंतर शाखेचा पार्टिशनमध्ये देखील लढामध्ये देखील खूप मोठा भाग होता. सगळीकडे सक्रिय शाखा आहे. लोकांना माहिती नाही. माझ्यासाठी ओव्हरवेल्मिंग हे होतं, की साहित्य जेव्हा मी वाचलं, की इतकं सगळं केलेलं आहे. दॅट इज द फर्स्ट आय ओपनिंग टू माइंड ब्लोइंग. अमेझिंग आहे ते. मी सगळ्यांना सांगतो, मी अक्षरशः माझ्या कॉलेजच्या सगळ्या मित्रांना पाठवून फ्री पीडीएफ पाठवली. वाचा, वाचा, वाचा. हे जे आपल्याला जे एक ठप्पा लागलेला आहे, की शाखा ही हाफ चड्डी घालून बाहेर पडतात ही लोकं. दंड घेऊन एकदा वर्षातनं. असंच सगळ्यांना माहिती आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हटलं, की माझ्या तरी कॉलेजचे जे थोडक्यात वोक, लिबरल आपण मित्र म्हणतो, त्यांचं हं, हेच हं. म्हणणं संघ म्हणलं, की हाफ चड्डी घालणारी लोकं. म्हणलं ती तिथे नाहीयेत. ते तिथे संपत नाही. त्यांनी जेवढं काम केलं ना, तेवढं कुणाच्या ऐपतीचं नाही. आणि एवढा मोठा संघटन जवळ-जवळ 100 आता 100 वर्ष होतील 2025 हं. मध्ये. एवढा मोठा संघटन 100 वर्ष सक्रियतेने चालवणं आणि
देशहितासाठी चालू आहे. संघटन खूप आले, संघटन खूप गेले. अनेक संघटना आली, त्यांचे प्रिन्सिपल्स बदलून जातात 40-40, 50-50 वर्षानंतर. म्हणजे जसं हेड बदलले की प्रिन्सिपल्स बदलतात 40-40, 50-50 वर्षानंतर. संघाचा एक जे ठरलेलं आहे तेच आतापर्यंत चालू आहे. एक जी व्हॅल्यू डॉक्टरजींनी ती दिली तेच प्रिन्सिपल कंटिन्यू आहे. मला हे महत्वाचं आहे सगळ्यात जास्त माझ्यासाठी. इतकं स्मूथ ऑपरेशन, इतकं हे व्हॅल्यू रिडन आहे. दिस इज अमेझिंग फॉर मी. वा. तर संघाचे जे हायर लिडरशिप आहे त्यांना तुझं कधी भेटण्याचं म्हणजे अवसर आलाय का किंवा हे आलंय का आणि आलंय तर मग तुला त्याचा एक्सपिरियन्स कसा होता ऍज अ पर्सन? भेटण्याचं नाही, पण मला आता मोहनजी रिसेंटली मोहनजी भागवत जे आहेत आपले सरसंघचालक जे आहेत संघाचे आत्ताचे करंट, त्यांना ऐकायचं लकी होतो मी की ते हैदराबादला आले होते, आमचा परिवार गेला होता तेव्हा. अरे आणि तो सांगतो दॅट आपण एक म्हणतो ना, दॅट मॅन इज मॅजिकल, ॲब्सोल्युटली मॅजिकल. पिन ड्रॉप सायलेन्स हा शब्द मी ऐकला होता, त्यांचं भाषण सुरू झाल्यावर मी अनुभवलाय. वाऱ्याचा देखील आवाज होत नव्हता, फक्त ते बोलत होते आणि लोक ऐकत होते आणि ते इतकं सुंदर बोलतात. मला तर कधी त्यांचं भाषण संपू नये असंच वाटत होतं की हे बोलतच राहू दे, बोलतच राहू दे. इतकं सुंदर ते बोलतात. आणि फक्त त्यांचं नाही, मला नशीब माझं चांगलं होतं की आपले खूप मोठे जेव्हा मी वर्गात होतो, प्राथमिक वर्गात होतो, तेव्हा अनेक RSS ची लिडरशिप आली होती बौद्धिका द्यायला. तीही लोक इतकी चांगली बोलतात आणि टॉप लेवल लोक बरं म्हणजे ह्याचं एक तुला सांगतो, एक सेकंड त्यांचं डेझिग्नेशन सांगतो मी, त्यांचं नाव सांगणार नाही. आदित्य बिर्ला मध्ये एक व्हाईस प्रेसिडेंट आहेत, ते आले होते बोलायला आणि त्यांचं बौद्धिक मला शब्दोन शब्द पाठ आहे. डिसेंबर मध्ये झालेली गोष्ट आहे. इतकं खतरनाक बोलले, टॉप टू बॉटम काय बोलले हे पाठ आहे. खूप प्रचंड RSS मध्ये जे कोणी प्रचारक बनतात, जे कोणी बोलायला येतात, खूप छान बोला. आणि मोहनजीचं म्हणजे मी तर जेव्हाही नागपूरला जातो आता, तेव्हा माझा प्रयत्न असतो की भेटून घ्यावं थोडंसं. ऑफकोर्स अलाउड नसतं ते, त्यांना Z प्लस सिक्युरिटी असते, असं कधी कोणाला उठून भेटता येणार नाही. पण तरी असं टॉप लेवलशी माझा जास्त संपर्क नाही झाला, पण एकदा मोहनजींना ऐकलंय आणि मी वेडा झालो होतो. आणि फक्त मी नाही, माझ्या त्यावेळी परिवार मिलनमध्ये लहान लहान मुलं होते आणि लहान मुलांना मी वेगळं ठेवायचा प्लॅन केला होता, कारण कोणी रडलं किंवा हल्ला झाला तर त्यांच्या स्पीच मध्ये बाधा नको यायला. तर तिथले पॅरेंट्स आमच्याशी भांडले की आम्हाला ह्या मुलांना मोहनजींना ऐकवायचं आहे, आम्ही नाही ऐकलं तरी चालेल, पण फ्युचर जनरेशनना असा एक प्रचंड मोठा फिगर जो आपल्या देशासाठी काम करतो आहे, राष्ट्रासाठी काम करतो आहे, त्यांना ऐकवायचं आहे. कारण पुन्हा हा मौका बहुतेक मिळणं मुश्किल आहे. मोहन भागवतांना ऐकणं पुन्हा एकदा बहुतेक मुश्किल आहे. पण लोक अक्षरशः भांडले की मला आमच्या मुलांना ऐकवायचं आहे. आणि खूप छान बोलले, खूपच छान. म्हणजे लोक संघात टाळ्या वाजवत नाही, पण लोक जर टाळ्या वाजवल्या असताना 15-20 मिनिटं थांबल्या नसत्या. इतकं भन्नाट आणि भयानक बोलले, सुंदर बोलले, खूप छान. आणि तू ऑफकोर्स राम मंदिर बद्दल बोललास, तर तू त्या हो. दिवशी राम मंदिर म्हणजे अयोध्येला होतस ना? नाही, मी अयोध्येला नव्हतो, पण मला अयोध्येला जायचं होतं. पण कसं आहे, तिथे फक्त इन्व्हायटीज असे होते. मी इथेच हैदराबादला आमचं सेलिब्रेशन झालं, आमच्या शाखेच्या जवळ जे VHT टेम्पल आहे तिथे. आणि मला असं वाटतं की मी हैदराबादमध्ये जेवढं भगवा त्या दिवशी पाहिला, भगवा भारत होगा हे पहिल्यांदा मी जेव्हा पाहिलं आणि अजूनही पाहतो, म्हणजे लोकांनी आजपर्यंत स्वतःच्या घरचे भगवे झेंडे काढलेले नाही, आम्ही देखील काढलेला नाही. मला ते प्रचंड आवडलं. ती जी आणि तुला सांगतो, मी ना सुधांशू त्रिवेदींचा एक व्हिडिओ ऐकला होता. मला तो आता पूर्ण आठवत नाही, पण ते म्हणतात की एका साधूनीने एक डेट काहीतरी दिली होती की इतके तप करणारा मनुष्य, इतकं उपवास ठेवणारा, कसं काहीतरी स्पेसिफिक पाळणारा मनुष्यच राम मंदिराचं इनॉग्रेशन करेल, त्याची नीव ठेवेल.
आणि मोदीजींनी हे लहानपणी थोडी माहिती होतं त्यांना की आपण प्रधानमंत्री बनून राममंदिर करणार आहे. पण लहानपणीपासून मोदीजी एक स्पेसिफिक फॉलो करत होते. ते सगळं फिट बसलं माहितीये का? म्हणजे ते सगळं फिट बसून त्या डेटला आलं आणि त्या डेटला ते झालं. आणि हे खूप महत्वाचं आहे आणि फक्त इथे नाही म्हणजे माझी मावशी यूएसला असते ना, तिने तिकडच्या हिंदू संघटनेचे त्यांचे जे हिंदू नेबर्स होते आणि कोण सगळं होतं त्याचा व्हिडिओ पाठवला पूर्ण देशात. आणि महत्वाचं असं आहे आमचे नाव नाही घेणार पण यांच्या एक संघाचे एक मेंबर आहेत. ते म्हणाले की मोदीजींनी एक खूप चांगलं केलं की दी एंटायर कंट्री an entire community, a religious community of people can come together and celebrate a festival without a tick of violence. हे शो केलंय आपण. बरोबर. नाहीतर जे बाकीचे करतात काही विशेष समुदाय ते सेलिब्रेट देअर फेस्टिवल्स विथ अ लॉट ऑफ व्हायलन्स. आपण दाखवून दिलं की वी कॅन सेलिब्रेट अ फेस्टिवल including all the continents, all the countries in the world, people rejoicing without a drop of blood or violence, without disturbing the harmony of any other religion, any other person, any other community. एकदम मला वाटलं हे वाक्य खूप छान आणि त्याचे बेनिफिट्स पण खूप सारे झाले. म्हणजे हजार करोड रुपये भारताला रेव्हेन्यू झाला आहे त्या राम मंदिरामुळे, त्यांच्या इनॉग्रेशनमुळे. ब्रिलियंट. वा. वा. ऍक्च्युली हा ते तर म्हणजे इकॉनॉमिकल वाईज तर ऑफकोर्स ती एक वेगळी चर्चा आहे पण त्याच्यामुळे पण खूप म्हणजे आता असे एक सिच्युएशन आली की त्यांचे ते हे असतं वेअर हाऊसेस म्हणतो ते भरत चालले आहेत आणि ते पण ऑफकोर्स ते पण दान धर्म करतात खूप पण ते पण असं आता म्हणायला लागले की लोकांनी एवढं पाठवलेलं आहे आम्हाला त्याचं व्यवस्थित म्हणजे करणं म्हणजे दान धर्म करणं पण हे पण एक खूप मोठे टास्क झाली त्यांच्यासाठी. मी एक लेख वाचला होता त्यांचा गुरुजींचाच पण म्हणजे खूपच सही आहे आणि ऑफकोर्स त्याच्या तिकडची इकॉनॉमी केवढी बूस्ट झाली म्हणजे तिकडे एअरपोर्ट नव्हतं एअरपोर्ट झाला रेल्वे स्टेशन व्यवस्थित झालं बस स्टेशन व्यवस्थित झालं सगळंच झालं म्हणजे बेसिकली त्या आणि आता एरिया अजून होणार आहे. हॉटेल्स बनतील, रिसॉर्ट्स बनतील, स्मॉल शॉप्स, ट्रेडर्स सगळ्याला अजून होणार आहे. म्हणजे राम मंदिराचं जे काही इनॉग्रेशन झालं त्याच्यामुळे भारताला प्रचंड फायदा होणार आहे. आणि आता जसं तू म्हणालास की तिकडे लोकांनी आपलं अक्षरशः मी जे व्हिडिओ पाहिले आहे किंवा मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे, गरीब मनुष्य देखील स्वतः आर्थिकली आपण गरीब म्हणू, मनाने तर सगळं खूप श्रीमंत असेल तो मनुष्य, पण कितीही आर्थिक स्वतःची परिस्थिती चांगली नसली तरी देखील तो जमेल तितकं त्यांनी राम मंदिरासाठी मदत केलेली आहे. खूप लोकांनी अक्षरशः वाट बघितली आहे. लोक ज्या दिवशी झालं त्या दिवशी रडले. मोठ्या माणसांना अशा म्हणजे लोकांना रडताना पाहिलेलं आहे डासा लहान मुलासारखं की आले म्हणून. खूप महत्वाचं ते आय थिंक पॉलिटिकली तर मला माहिती नाही पण खूप महत्वाचं इमोशनली भारतासाठी ते होतं. आणि ज्यांचं बलिदान झालं त्यांना तर म्हणजे काय ज्यांच्या फॅमिलीतनं बलिदान झालं त्यांना तर मला खरंच भेटून त्यांना थँक्यू म्हणायचं की ज्यांच्यामुळे हे झालं त्यांना खरंच एकदा बोलवा, त्यांचा सत्कार करा. आणि रक्त सांडलं, प्रचंड रक्त सांडलं. तर त्या रक्ताच्या बलिदानाच्या त्या पहाडावरती ते बनलेलं आहे आणि त्या सगळ्यांचा मोदीजींनी खूप छान आदर केला या सगळ्यांचा. मला सगळ्यात जास्त हे आवडलं की त्यांनी फक्त टॉप लोक हे नाही बोलवले. त्यांनी जेवढे महत्वाचे लोक होते, जेवढे पीपल्स रिप्रेझेंटेटिव्ह जे होते तेवढे सगळे त्यांनी बोलवले. खूपच म्हणजे हे आता म्हणजे ऑफकोर्स म्हणजे तुझ्यासोबत चर्चा करतच राहावीशी वाटतंय आणि ऑफकोर्स हे म्हणजे सनातन धर्म आणि हे आपण अजून एक एपिसोड घेऊ शकतो ह्याच्याबद्दल सनातन धर्माचा वगैरे असं थोडस डीप मध्ये पण जाऊ शकतो आपण. तर तुझा एंडचा मेसेज काय आहे म्हणजे हाऊ विल यू ऍडवाइस द न्यूअर जनरेशन? आय विल ऍडवाइज न्यूअर जनरेशन की तुमच्याकडे जे रिसोर्सेस आहेत त्याचा व्यवस्थित फायदा घ्या. YouTube वरती खूप चांगल्या गोष्टी अवेलेबल आहेत. इन्स्टेड ऑफ वॉचिंग रील्स और इन्स्टेड ऑफ वॉचिंग एल्विश यादव वर्सेस मॅक्स टन चांगल्या गोष्टी वाचा, चांगल्या गोष्टी बघा, लक्ष द्या.
आपला जेवढा धर्म डीप आहे, आपल्याला जेवढं शिकायला मिळतं, आपल्या प्रत्येक गोष्टीत जे सगळं प्रिन्सिपल आहे, मॉरल ऑफ द स्टोरी आहे, तसं कुठल्याही ठिकाणी तुम्हाला मिळणार नाही. जेन्युइनली कुठल्याही ठिकाणी तुम्हाला मिळणार नाही. आपले फ्रीडम फायटर जे आहेत त्यांचं निदान मूव्ही तरी बघा रे. तुम्हाला पुस्तकं नसेल वाचायची मूव्ही तरी बघा. आता कितीतरी माझे असे मित्र आहेत ज्यांनी काश्मीर फाईल्स, केरळ स्टोरी, आर्टिकल 370 असे पाहिलेलेच नाही. हम्म. आणि ह्याच्यात मी आपल्या जनरेशनला ब्लेम नाही करत आहे. पॅरेंट्सला ब्लेम करतो त्यांच्या. कारण कुठे ना कुठेतरी हा पुश लहानपणीपासून की आता तरी द्या. आता जेव्हा अवेलेबल आहे आता तरी द्या. पुश स्वतःच्या मुलांना पुश करा, घेऊन जा. मी माझ्या आई-वडिलांना किंवा माझ्या जे आजूबाजूचे लोक आहेत त्यांना खरंच थँक म्हणतो, की तुम्ही लहानपणीपासून मला ते कंड्युसिव्ह एन्व्हायर्नमेंट दिलं. त्याशिवाय हे शक्यच नव्हतं. आपल्या आजूबाजूची लोकं बघा, म्हणजे आपल्या आजूबाजूचे जेवढे आहेत, आपल्या ओळखीचे जेवढे आहेत, त्यांना काहीच बिलकुल इंटरेस्ट नाहीये. एंड मेसेज माझा असा आहे, की खूप वाचायला आहे. कीप युअर फॅक्ट्स क्लिअर. म्हणजे संघाचं जे असतं ना, की सत्य के आधार पर लोगों में जागरूकता और एकता निर्माण करणे. हा मेसेज क्लिअर कट ठेवा. जे आहे ते वाचा. जेवढं साहित्य आहे तेवढं सगळं वाचा. आपली इन्फॉर्मेशन आपल्याकडे असली पाहिजे. काय झालं, काय नाही झालं आणि देन डेव्हलप युअर ओपिनियन. 4 लोकं आले, तुम्ही ओपिनियन त्यांचं ऐकलं, ओपिनियन बनवलं. तसं नको. वा. चलो, थँक्यू येस. देवेंद्र. एकदम म्हणजे मजा आली जय खरंच खरंच श्रीराम. म्हणजे येस. yes, जय श्रीराम. एकदम थँक्यू व्हेरी मच. तुला बेस्ट ऑफ लक तुझ्या फ्युचर एंडेव्हरसाठी. थँक्यू. थँक्यू सो मच. चालेल. तुम्हाला आजचा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सो थँक्यू अँड आपण नक्की पुढच्या एपिसोडमध्ये भेटूयात.